शांता दुर्गा गावची भूमिका आई तू एक माहेरची देवता तू एक आजोळची देवता अशा सुत संबंध योग आहे तुझ्या जगदंबेच्या चरणी दर्शन करून दोन कुटुंबांकडून एक एक ओटी आत्ता भरली गेलेली असतात मान्य करून घे सेवा ग्रहण कर प्रतिफल तू जगदंबे देवीन नियोजित कर दोन्ही कुटुंबांसाठी अन्न वस्त्र निवार पैसवाड धन धान्य वस्त्र अलंकार पुत्र पावत्रादी भागासहित दोन्ही कुटुंबांचा तू जगदंबे देवी संरक्षण कर मनाची थोर आणि पवित्र इच्छा असा थोर आणि पवित्र जे काही मनात मनोरथ योजलेले असत थोर आणि पवित्र जी काही महत्वाकांक्षा मनात खेळत असं म्हणजे थोर आणि पवित्र जे हेतू असत ज्या विचारशक्तीचा विचार संकल्पन करून तुझ्या निराकार निर्गुण स्वयंभू देवी शक्तीपीठाचा दर्शन केला असत जगदंबा म्हणून तुझ्या देवी चरणी दोन्ही कुटुंबांकडून आजोच्या सुत संबंधान माहेरच्या सुत संबंधान एक एक ओटी आत्ता भरली गेली असतात सगळे इच्छा आकांक्षा अपेक्षा अंतरी जाणून ते परिपूर्ण कर सफल कर तृप्त कर त्यात पूर्णत्व निर्माण कर तूच माहेरचा आजोळचा मातृत्व तूच माहेरचा आजोळचा पितृत्व तूच माहेरचा आजोळचा गुरुत्व तूच माहेरचा आजोळचा आजोळची कुलस्वामिनी म्हणून अखंड तुझा आशीर्वाद दोन्ही कुटुंबांसाठी तुझ्या जगदंबे देवी प्राप्त करून दे काही चूक अपराध कोणाच्याही हातून कुठल्याही देवतेकडे कशाही स्वरूपात कोणत्याही वेळी कळत नकळत ज्ञात अज्ञात स्वरूपात घडलेली असो माफी कर क्षमा कर चुकीचा क्षालन कर प्रत्येक कार्यक्षेत्रात यशस्वी भव विजयी भव अशी पुष्टी प्राप्त करून दे तूच महालक्ष्मी म्हणून दोन्ही कुटुंबांसाठी प्राप्ती होणार वृद्धी होणार स्थिरत्वाचा कार्य तू जगदंबे देवी दोन्ही कुटुंबांच्या जीवनात करणार पैसा अर्चन भरभराट कर धन धान्याची दोन्ही कुटुंबाच्या ठिकाणी तू समृद्धी कर आत्मिक शांती मानसिक शांती कौटुंबिक शांती शारीरिक शांती सांसारिक शांती प्रापंचिक शांती प्राप्त म्हणजे आरोग्यदायिनी आरोग्य देवता म्हणून ज्वरमारक तत्व प्रज्वलित करून आरोग्याच्या बाबतीत असणारे आंतरिक मानसिक शारीरिक पीडा दोष भोग बाधा विकृती व्याधी व्यथा व्यंग वेदना दुखणा देहात प्रवेश करून अंतर्गत अवयवांची निर्बलता नष्ट कर शरीर प्रत्येकाचा सक्षम ठेव बळदंडता प्राप्त करून बलिष्ठपणा प्रदान कर जीवनातील आडमृत्यू गंडांतरासारखे फेर तू जगदंबे देवी हरण करून महाआयुष्यावर संरक्षण कर आयुष्यमान भव दीर्घायुष्य अशी पुष्टी प्राप्त करून शत्रू पीडा दोन्ही कुटुंबांसाठी काही गुप्त शत्रू हित शत्रू शत्रू पीडा स्वकीय शत्रू परकीय शत्रू स्वरक्त संबंधित शत्रू पररक्त संबंधित शत्रू ग्रह महादशा अंतर्दशा घातपाती मंगळ शनी राहू केतू गुरुवर चंद्रबळ पितृ आत्म्यांच्या सर्व शापित भोग पिशाच गेले काही आभागी आत्मे अतृप्त आत्मे मृतात्मे प्रेतात्मे निर्वंशिक पीडा निपुत्रिक निर्वंशिक पीडा सगळे क्लेश सगळे भोग सगळे बाधा तू जगदंबे देवी हरण कर दाम्पत्यांसाठी आयुष्य आरोग्य संतती संपत्ती सौभाग्य सुख स्वरूपाची बाजू तू जगदंबे देवी नियोजित कर दोन्ही कुटुंबातील लहान मुलाबाळांचे आयुष्यवान बुद्धिवान भाग्यवान विद्वान गुणवान धनवान करून नाव कीर्ती आणि पैसे दोन्ही कुटुंबातील मुलांसाठी तू प्राप्त करून दे कधीही प्रसंग निर्माण झालं माहेरच्या सुत संबंधान आजोळच्या सुत संबंधान जर कधी सातेरी महादेवाचा मुखी नाव घेतला गेला ओम श्री शांता दुर्गा महादेवाय ते नमः अशा स्वरूपाची जपवाणी मुखातून निघाली नावाच्या पुण्य फळाच्यावरून अडलेली थांबलेली दुखलेली कामातून जगदंबे देवी मार्गी लाव असोच योग महायोग निर्माण कर आई सगळ्यांचा एक मत एक चित एक विचार एक मत प्रणाली करून तू बोलावणा कर चरण दाखव चरण दर्शन घडव तुझ्या इच्छेने सेवा करण्यास पण प्रभाव